God's word is good. देवाचा शब्द चांगला आहे. As God is, so is his word. जसे देव आहे तसेच त्याचे वचन आहे. You cannot know him unless we know his word. आणि आपण देवाला ओळखू शकत नाही जोपर्यंत आम्ही त्याच्या वचनाला जाणत नाही तोपर्यंत. The word declares God. आणि जो वचन आहे देवाची घोषणा करतो. The word expresses God. आणि जो वचन आहे देवाला व्यक्त करतो. As God is truth. जसे देव सत्य आहे. In John 14:6. योहान 14:6 मध्ये. The word of God is truth. देवाचे वचन सत्य आहे. In John 17:17. योहान 17:17 मध्ये लिहिले आहे. Amen. Amen. God has written only truth in the Bible. आणि देवाने फक्त पवित्र शास्त्रामध्ये सत्य लिहिले आहे. And there is power in God's truth. आणि देवाच्या सत्यामध्ये सामर्थ्य आहे. Amen. Amen. There is power in God's truth. देवाच्या सत्यामध्ये सामर्थ्य आहे. And this revelation is very powerful. आणि ही प्रकटीकरण खूप सामर्थ्यशाली आहे. John 8:32 he said. आणि योहान 8:32 मध्ये when you know the truth. प्रभूने सांगितले की जेव्हा तुम्हाला सत्य कळेल you'll be made free. तुम्ही बंधमुक्त होणार. When you know the truth. जेव्हा तुम्हाला सत्य कळेल that means त्याचा अर्थ आहे there is truth, there is lies of the devil. आणि एक सत्य आहे आणि शैतानाचा एक लबाड देखील आहे. Sin is one of the lies of the devil. आणि जो पाप आहे शैतानाचा एक लबाड आहे. Deception is the lie of the devil. आणि जी फसवणूक आहे शैतानाचा एक खोटा आहे. Not knowing the truth. आणि सत्य न जाणणे. We live in the lie of the devil. आपण शैतानाच्या लबाडीत राहतो. And the power of lie is it binds us. आणि खोटाचे जी सामर्थ्य अशी आहे की ती जो खोटा आहे आपल्याला बांधून ठेवतो. Amen. Amen. Darkness binds us. अंधकार आपल्याला बांधून ठेवतो. It's not by prayer we are released. आणि प्रार्थनेने आपण मोकळा होत नाही. It's not by good works we are released. आणि पुण्य कामाने आपण मोकळा होत नाही. It's not by religion we are released. आणि धर्माने आपण मोकळा होत नाही. We are released when you know the truth. आपण तेव्हा मोकळा होतो जेव्हा आपल्याला सत्य समजतो. Amen. Amen. When you know the truth. जेव्हा तुम्हाला सत्य समजतो. Because God is truth. कारण देव सत्य आहे. And that is why. आणि म्हणून the devil hinders you to know the truth. म्हणून शैतान तुम्हाला अडथळा घालतो सत्य जाणण्यापासून. He cannot bind you. तो तुम्हाला बांधू शकत नाही. If you know the truth. जर तुम्हाला सत्य माहिती आहे तर. Because you'll walk in freedom. कारण तुम्ही मोकळीकतामध्ये चालत आहात. Amen. Amen. God wants us to walk in freedom. आणि देवाची इच्छा आहे की आपण मोकळीकतामध्ये चालव. He has never created man to be in bondage. आणि देवाने कधीच मनुष्याचे निर्माण केला नाही जेणेकरून तो बंधनाखाली राहायला पाहिजे. नाही. Because the creation of man. कारण जो मनुष्याची निर्मिती आहे. Is based on who God is. आणि ती ह्या गोष्टीवर आधारित आहे की देव कोण आहे म्हणून. He put his image in man. आणि देवाने त्याच्या प्रतिरूप मनुष्यामध्ये ठेवले. Amen. But the devil wants to bind us. पण शैतानाची इच्छा आहे की त्याने आम्हाला बांधून ठेवला पाहिजे. For this purpose Jesus came. आणि ह्या हेतूसाठी येशू आले. And God wants us now to live a new life. आणि देवाची आता इच्छा आहे की आपण एक नवीन जीवन जगलो पाहिजे. Which is the life of God in us. आणि जो देवाचे जीवन आहे आपल्या मध्ये. Now if you have come for the first time jar tumhi ithe pratham veles aale asel many things you may not understand ani khup goshti tumhala samajnar nahi but whatever it is pan je kay aso just hear the word fakt tumhi vachan aika when you believe the word jar tumhi vachnavar vishwas karnar the living word will come into you ani jo jivant shabd ahe tumcha madhe yenar that is jesus ani to ahe yeshu and by that word of life ani tya jivnacha vachnane you'll grow in the word तुम्ही वचनामध्ये वाढणार. You grow in the knowledge of God. तुम्ही देवाच्या ज्ञानात वाढणार. Amen. Amen. So keep coming regularly. म्हणून नियमित येत रहा. And you'll be blessed. आणि तुम्ही आशीर्वादित होणार. We see in the Bible. आपण शास्त्रामध्ये पाहतो. Even for healing. आरोग्यासाठी देखील. God sent his word and healed them. देवाने त्याचे वचन पाठवून त्यांना आरोग्य दिले. So in the word all the blessings are there. म्हणून शब्दामध्ये सर्व आशीर्वाद आहे. Amen. Amen. It's not based on a qualification ani hi aplya padvi var adharit nahi no nahi sin has disqualified us ani papa ne amala apatra kela we are no standing before god aplyala deva pade kay ubha rane nahi so never come by your own mhanun swata hun tumhi yeu naka performance tumcha swata cha kruti ne yeu naka karya ne yeu naka yogyata ne yeu naka karni ne yeu naka come by the way of jesus fakt yeshu cha margane tumhi ya amen it's amen. So wonderful ani itka adbhut ahe god has made a way for us ani devane aplya sathi ek marg tayar kela ahe and the way is not in us ani to marg aplya madhe nahi that way is the way of righteousness ani to jo marg ahe nitimatvatachi marg ahe that way is the way of life ani to jo marg ahe jivnacha marg ahe that way is the way of truth ani to jo marg ahe satyacha marg ahe amen amen and that way is jesus ani to marg ahe yeshu John 14:6 योहान 14:6 म्हणत आहे amen amen when you believe in jesus जेव्हा तुम्ही ईश्वर विश्वास करत god puts you in the way जेव्हा तुम्ही ईश्वर विश्वास करत आहे तेव्हा देव तुम्हाला त्या मार्गात ठेवत आहे नीतिमत्त्वाच्या मार्गावर ठेवत आहे
सत्याच्या मार्गावर ठेवत जीवनाच्या मार्गावर ठेवत आहे and the devil can do nothing आणि शैतान काय करू शकत नाही because that is not the way of the devil कारण तो शैतानाचा मार्गच नाही amen amen god's way separates you आणि देवाचा मार्ग तुम्हाला वेगळा करतो and as you grow in his word आणि जसे तुम्ही त्याच्या वचनात वाढत आहात you live a separated life unto god आणि तुम्ही देवासाठी एक समर्पित वेगळा जीवन जगणार and the devil can do nothing आणि शैतान काय करू शकत नाही amen amen god placed you in a position of victory आणि देवाने तुम्हाला विजयाच्या स्थानात ठेवले आहे that's the blessing आणि तो एक आशीर्वाद आहे you don't fight for victory आणि तुम्ही विजयासाठी लढाई करत नाही victory is a gift आणि जी विजय आहे एक देणगी आहे righteousness is a gift नीतिमत्ता एक देणगी आहे salvation is a gift तारण एक देणगी आहे forgiveness is a gift क्षमा एक देणगी आहे amen amen heaven is a gift आणि स्वर्ग देखील एक देणगी आहे for those who believe in jesus त्या लोकांसाठी जे ईश्वर विश्वास करत आहे it's very different from religion आणि धर्मापेक्षा ही गोष्टी खूप वेगळी आहे religion asks us to do many things आणि धर्म आपल्याला खूप गोष्टी करायला सांगत आहे recently I was seeing आणि हल्लीच मी पाहत होतो facebook they put that आणि facebook वर त्यांनी पोस्ट केले होते I saw how much people struggle आणि मी पाहता की लोक किती संघर्ष करत आहेत they were just rolling on the ground like आणि ते फक्त जमिनीवर रेंगाळत होते to earn salvation तारणाची कमाई करण्यासाठी blessing आशीर्वादाची कमाई करण्यासाठी healing आरोग्याची कमाई करण्यासाठी they were doing all this आणि ते हे सर्व गोष्टी करत होते just to please him आणि फक्त त्याला संतुष्ट करण्यासाठी but look at the way of jesus पण येशूच्या मार्गाकडे बघा only by believing फक्त विश्वासाने you are blessed तुम्ही आशीर्वादित आहात amen amen this truth is not found anywhere else आणि ही सत्य आपल्याला इतर कुठेही सापडणार नाही only in the bible फक्त शास्त्रामध्ये this grace truth only in the bible आणि ही जी कृपेची सत्य आहे फक्त पवित्र शास्त्रामध्ये आहे nowhere else आणि इतर कुठेही नाही in the world you will not find it आणि जगामध्ये तुम्हाला ही गोष्टी सापडणार नाही you will not find grace आणि तुम्हाला कृपा मिळणार नाही you work and you are paid wages आणि तुम्ही काम करत आहे आणि तुम्हाला मजुरी मिळत आहे though some are teaching that way जरी काय लोक असं आपल्याला शिकवण देत आहे you fast then god will be pleased and bless you आणि तुम्ही उपास करा मग देव संतुष्ट होणार आणि तुम्हाला आशीर्वाद देणार that's why many feel so condemned म्हणून अनेक लोकांना खूप दंडित वाटत आहे god never wants you to live in condemnation आणि देवाची इच्छा नाही की तुम्ही दंडाखाली राहिले पाहिजे amen amen the bible says god did not send his son to condemn you आणि शास्त्र म्हणत आहे की देवाने आपल्या पुत्राला पाठवले नाही तुम्हाला दंडित करण्यासाठी no नाही God never condemns. आणि देव कधीच दंडित करत नाही. There is condemnation in sin. फक्त पापामध्ये दंडाज्ञा आहे. There is guilt feeling in sin. आणि दोषी भावना आहे पापामध्ये. There is fear in sin. पापामध्ये भीती आहे. There is separation in sin. आणि वेगळेपणा आहे पापामध्ये. There is no peace in sin. पापामध्ये मुळीच शांती नाही. Sin has these qualities. आणि पापामध्ये ही गुण आहे. Amen. Amen. When you don't come to Jesus, ज्या तुम्ही येशूकडे येत नाही, you have all these qualities. तुमच्या मध्ये हे सर्व गुण धर्म असेल. You can do anything. तुम्ही काही करू शकता. But it will not leave you. पण तो तुम्हाला सोडणार नाही. It will not leave you. आणि पाप तुम्हाला सोडणार नाही. And condemnation is a killer. आणि जी दंडाज्ञा आहे ती खुनी आहे. Because condemnation means you are unfit. दंडाज्ञा म्हणजे तुम्ही उचित नाही. You'll ever be unfit before God. आणि तुम्ही नेहमी अयोग्य असेल देवापुढे. But God did not send Jesus to condemn you. पण देवाने येशूला पाठवले नाही आपल्याला दंडित करण्यासाठी. He didn't come to show your sin. आणि येशू आले नाही तुमच्या पाप दाखवण्यासाठी. No. नाही. He is not pointing out your sins. आणि येशू तुमच्या पापावर बोट दाखवत नाही. He is not uncovering your sins. तुमच्या पापाला उघडकीस करत नाही. That is not his purpose. आणि हा येशूचा हेतू नाही. Because of the sin nature. आणि पापाच्या स्वभावामुळे we will see the deeds of sin आपण पापाचे कृत्य पाहणारच so the lord never condemns the deeds of sin म्हणून जो प्रभु आहे पापाच्या कृत्याना कधीच दंडित करत नाही because he knows कारण प्रभुला माहिती आहे human beings have a fallen nature की मनुष्य जातीमध्ये एक पतन पावलेला स्वभाव आहे so he came to give us a new nature म्हणून येशू आले आपल्याला एक नवीन स्वभाव देण्यासाठी he doesn't expect you to live right आणि प्रभू अपेक्षा करत नाही की तुम्ही योग्य जीवन जगले पाहिजे before you have a new nature आणि त्यांनी सांगितले तुमच्याकडे एक नवीन स्वभाव आहे religion teaches you आणि धर्म तुम्हाला शिकवतो it looks at the externals आणि धर्म बाह्य गोष्टीकडे पाहत condemns you आणि तुम्हाला दंडित करतो but it cannot change your life पण धर्म तुमच्या जीवनाला बदलू शकत नाही it cannot give you a new nature आणि धर्म तुम्हाला नवीन स्वभाव देऊ शकत नाही only through fear फक्त भीतीने it can restrict you तुम्हाला प्रतिबंध घालू शकतो but your life will be the same पण तुमचा जीवन तर सारखाच राहणार amen amen
God doesn't want that kind of living. आणि देवाला असा प्रकारचे जगणे नको. Out of fear you don't do. आणि भीतीने तुम्ही गोष्टी करत नाही. When that restriction removed you do. पण जेव्हा ती प्रतिबंध काढण्यात येणार तुम्ही ती गोष्टी करणार. त्याचा अर्थ आहे. You want to sin. तुम्हाला पाप करायची इच्छा आहे. But when the Lord comes. पण जेव्हा नियम शास्त्र येतो. When the Lord comes. जेव्हा प्रभू येतो. That want to also it goes. आणि ती जी करायची इच्छा देखील निघून जातो. Amen. Amen. So God doesn't condemn anyone. म्हणून देव कुणालाही दंडित करत नाही. Religion condemns you. धर्म तुम्हाला दंडित करतो. You may be the best person. तुम्ही सर्वात उत्तम व्यक्ती असेल. By your external behavior. तुमच्या बाहेरच्या स्वभावाने. But God knows your heart. पण देवाला तुमचा हृदय माहिती आहे. He knows he's become best because of fear. आणि देवाला माहिती आहे तो उत्तम व्यक्ती झालेला आहे फक्त भीतीमुळे. लाइक द लॉ ऑफ दिस अर्थ. आणि ह्या पृथ्वीच्या नियमासारखं. आपण देखते की सिग्नल डालता है उधर. गव्हर्नमेंट ने डाला, अच्छा के लिए डाला. क्यों? अगर लॉ नहीं रहेगा हम लोग सिग्नल तोड़ के जाएंगे. तो हमको रुकाने के लिए वो सिग्नल डाला, रेड लाइट. क्योंकि हम इतना अच्छा नहीं है कि सिग्नल नहीं रहेगा तो हम रुकेंगे. ऐसा है कोई नहीं ऐसा. अभी सिग्नल रह के भी सिग्नल तोड़ते हैं. हाँ, तो सिग्नल नहीं रहेगा तो क्या होगा? Isn't it? होय ना. So that's why they put the signal. म्हणून त्यांनी सिग्नल ठेवले आहे. Because government doesn't trust in us. कारण सरकारला आपल्यावर भरोसा नाही. की इन लोग बहुत भरोसे वाले हैं, वो रुकेंगे उन लोग दूसरा आने के लिए. नहीं नहीं, वो झगड़ा करेंगे. So they put a law. म्हणून त्यांनी तिथे नियम ठेवले. Why? का? To restrict you. जेणेकरून तुम्ही प्रतिबंधा खाली राहा. पण प्रभूला माहिती आहे. एक बार सिग्नल बिघड गया इन लोग भागने वाले. सो इट विल नॉट चेंज यू. म्हणून ही गोष्टी तुम्हाला बदलणार नाही. नो रिलीजन चेंजेस यू. आणि कुठलाही धर्म तुम्हाला बदलत नाही. इट कॅन चेंज युअर एक्सटर्नल बिहेवियर. तुमच्या बाहेरच्या वर्तनाला बदलू शकतो. बट यू एज अ पर्सन हॅज नॉट चेंज्ड. पण तुम्ही एक व्यक्ती म्हणून बदललेला नाही. God doesn't want that kind of behavior. आणि देवाला असा प्रकारचा स्वभाव नको. He sees the heart. देव हृदय पाहतो. Amen. Amen. So what does he do? म्हणून देव काय करतो? He wants to come into us. आणि देवाला आपल्यामध्ये यायची इच्छा आहे. And live in us. आपल्यामध्ये राहायची इच्छा आहे. By his nature. त्याच्या स्वभावाने. Amen. Amen. When he comes to live in us. जेव्हा देव आपल्यामध्ये निवास करण्यासाठी येतो. We become one with him. आपण त्याच्याबरोबर एक होतो. Then we have his nature. मग आपल्यामध्ये देवाचा स्वभाव येतो. And slowly you will see your behavior changes. आणि सावकाश तुम्ही पाहणार आहे की तुमचा स्वभाव देखील बदलत आहे. Amen. Amen. God works from inside out. देव आतून बाहेर काम करतो. Religion works from outside in. आणि धर्म बाहेरून आत काम करतो. The real change is the change in your person inside. आणि खरा जो बदलाव आहे तुमच्या आतला व्यक्ती जो आहे त्याच्या आतला व्यक्तीचा एक बदलाव आहे. Nowhere in the Bible God condemns. म्हणून कुठेही शास्त्रामध्ये देव आपल्याला दंडित करतच नाही. It's the people of the law. आणि हे नियम शास्त्राचे लोक आहेत. People of religion. धर्माचे लोक आहेत. They will condemn. ते आपल्याला दंडित करणार. But people of grace. पण कृपेचे जे लोक आहेत. Will never condemn. कधीच तुम्हाला दंडित करणार नाही. 2 Corinthians 5:17 says. 2 करिंथीकरण 5:17 म्हणत आहे. Any man be in Christ. जर कुठलाही व्यक्ती ख्रिस्तामध्ये आहे. Is a new person. मग तो एक नवीन व्यक्ती आहे. Having new life. त्याच्यामध्ये नवीन जीवन आहे. Having heaven life. आणि स्वर्गाचे जीवन आहे त्याच्यामध्ये. The old is gone. आणि जुना निघून गेला आहे. The old nature is gone. आणि जुना स्वभाव निघून गेला आहे. Behold, is become new. पहा तो नवीन झालेला आहे. Amen. Amen. Now what God sees? आणि देव आता काय पाहतो? Is your inner person. तो आहे तुमच्या आतला व्यक्तीला. Not the external. बाहेरच्या व्यक्तीला नाही. Amen. Amen. Heaven sees the inner person. आणि स्वर्ग जो आहे आतला व्यक्तीला पाहतो. Whether you have the life of God or not. तुमच्या मध्ये देवाचे जीवन आहे किंवा नाही. Whether you have the new life or not. तुमच्याकडे नवीन जीवन आहे किंवा नाही. Amen. Amen. And heaven smiles at you. आणि स्वर्ग तुम्हाला बघून स्मित देतो. Because you are a new person. कारण तुम्ही आता एक नवीन व्यक्ती आहात. It's the miracle of God. आणि ही देवाची चमत्कार आहे. It's not struggling and striving. हे संघर्ष करणे व झगडणे नाही. No. नाही. For the new life you for the new living you require new life. आणि नवीन जीवनासाठी तुम्हाला नवीन जीवन लागतो. Amen. Amen. And it's a miracle by God. आणि ही एक चमत्कार आहे देवाकडून. That's the purpose of Jesus coming. आणि हेच हेतू होता की येशू आले. He didn't come to establish any religion. आणि येशू कुठलाही धर्म स्थापित करण्यासाठी आले नाही. नाही. He came that we may have life. आणि येशू आले जेणेकरून आम्हाला जीवन दान मिळेल. Because sin brought death. कारण पापाने मृत्यू आणले. Amen. Amen. So Jesus came to give us life. म्हणून येशू आले आपल्याला नवीन जीवन देण्यासाठी. So don't think God is angry at us. म्हणून विचार करू नका की देव आपल्यावर रागिष्ट आहे. No. नाही. He is not angry. देव आपल्यावर क्रोधित नाही.
Because anger cannot bring you to God. कारण क्रोध तुम्हाला देवाकडे आणू शकत नाही. When you know his love. जेव्हा तुम्हाला त्याच्या प्रीती कळेल. You'll come to him. तुम्ही देवाकडे येणार. Amen. Amen. Religion pulls you by fear. आणि धर्म तुम्हाला भीतीने ओढत आहे. But God pulls you by love. पण देव तुम्हाला प्रीतीने त्याच्याकडे आकर्षित करत आहे. Love is a winner. आणि जो प्रीती आहे जो विजेता आहे. Amen. Amen. Love is a powerful thing. आणि प्रीती एक सामर्थ्यशाली गोष्ट आहे. God will never force you. आणि देव कधीच तुमच्यावर बलजबरी करणार नाही. That's what the Bible says. आणि असं शास्त्र म्हणत आहे. So why did Jesus come? म्हणून येशू कशासाठी आले? We see the results of Jesus coming. आपण येशूच्या येण्याचा परिणाम पाहतो. Our sins are forgiven. आपले पापांची क्षमा झाली आहे. Our sickness are healed. आमच्या आजाराला आम्ही आरोग्यदायी झाले आहे. The curse is removed. आणि शाप काढण्यात आले आहे. The devil is defeated. शैतान पराभूत झालेला आहे. We are no more victims but victors. आपण आता भक्ष्य नाही पण विजेता आहे. Heaven has become our eternal home. आणि स्वर्ग आपला सार्वकालिक घर झालेली आहे. We have become God's children. आम्ही देवाचे लेकरे झाले आहे. God has become our father. आणि देव आपला पिता झाला आहे. We are no more under condemnation. आपण आता दंडाखाली नाही. We have the peace of God. आपल्यामध्ये देवाची शांती आहे. We are no longer going to hell. आम्ही ह्या पुढे नरकात चालत नाही. Amen. Amen. So the result of his coming. आणि येशूच्या येण्याचा परिणाम तुम्ही बघा. This is just a small gist I gave you. आणि हे फक्त छोटीशी यादी आहे जी मी तुम्हाला दिली. Many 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 more blessings. आणि खूप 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 अधिक आशीर्वाद देखील आहे. Amen. Amen. Just by believing. फक्त विश्वासाने. You're blessed. तुम्ही आशीर्वादित आहात. Amen. Amen. You know we need to tell the world. आपण जगाला सांगितले पाहिजे. You don't have to qualify to be saved. आणि तुम्ही पात्रवान झाले नाही पाहिजे जेणेकरून तुमचे तारण झाले पाहिजे. You're struggling to go to heaven. आणि अनेक लोक संघर्ष करत आहेत स्वर्गात जाण्यासाठी. You don't have to struggle. तुम्हाला संघर्ष करायची गरज नाही. Jesus did all the work for us. आणि येशूने आपल्यासाठी सर्व काम केलं आहे. And God chose to give by grace. आणि देवाने निवड केला की तो आपल्याला प्रत्येक गोष्टी कृपाने देणार. कृपा म्हणजे we don't deserve. जरी आम्ही लायक नाही. Yet we can be blessed. तरी आम्ही आशीर्वादित होऊ शकतो. Amen. Amen. You will be zero in life. तुम्ही जीवनामध्ये शून्य असेल. You may have failed in every area of your life. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागामध्ये तुम्ही अपयशी झाले असेल. But God qualifies you. पण देव तुम्हाला पात्र बनवतो. God can qualify you. देव तुम्हाला पात्रवान बनवू शकतो. का? Only because you believed in Jesus. फक्त तुम्ही येशूवर विश्वास केला आहे म्हणून. Amen. Amen. I was also zero in life. मी देखील जीवनामध्ये शून्य होता. I was not so what do you call intelligent. मी इतका बुद्धिमान नव्हता. Not so rich. आणि श्रीमंत देखील नव्हता. Educated. आणि शिक्षित नव्हता. Healthy. आणि आरोग्यदायी नव्हता. नाही. And all the sicknesses. माझ्यामध्ये सर्व आजार होता. And the fear of death. माझ्यामध्ये मृत्यूची भीती होती. Not qualified at all. आणि मुळीच पात्रवान नव्हता. But because I believed in Jesus. पण मी येशूवर विश्वास केला म्हणून God lifted me up. देवाने मला उंच केला. It's not because of something I have. आणि माझ्याकडे काय गोष्टी आहे म्हणून नाही. Or I am. किंवा मी कोणीतरी आहे म्हणून नाही. Sin has disqualified and placed everyone on the same level. आणि पापाने आपल्याला अपात्र बनवले आहे आणि प्रत्येक लोकांना सारखंच पातळीवर ठेवले आहे. Whether you're rich or poor. तुम्ही श्रीमंत आहात किंवा गरीब आहात. Educated or uneducated. शिक्षित किंवा अडाणी आहात. You have name or fame. तुमच्याकडे नाव आहे प्रसिद्धी आहे किंवा नाही. Sin has totally disqualified us. आणि पापाने आपल्याला पूर्णपणे अपात्र केला आहे. Made us unfit. आपल्याला उचित नाही किंवा अयोग्य बनवलेले आहे. For heaven. स्वर्गासाठी. And even come to God. आणि देवाकडे येण्यासाठी देखील आपल्याला अयोग्य केले आहे. But the good news is that पण चांगली बातमी अशी आहे. God sent Jesus. देवाने येशूला पाठवले. Because he loved us so much. कारण देवाने आपल्यावर खूप प्रीती केली. He wants us to be blessed. आणि देवाची इच्छा आहे की आम्ही आशीर्वादित झालो पाहिजे. So he sent Jesus. म्हणून त्यांनी येशूला पाठवले. Amen. Amen. And the good news is आणि चांगली बातमी आहे. When you just believe in Jesus. जेव्हा तुम्ही फक्त येशूवर विश्वास करत आहात. You are qualified. तुम्ही पात्रवान होतात. Amen. Amen. Today we stand qualified. आज आपण पात्रवान म्हणून उभे आहोत. Today we can look to God. आज आपण देवाकडे बघू शकतो. Talk to God. देवाशी बोलू शकतो. Call him father. आणि त्याला पिता बोलू शकतो. Amen. Amen. He calls us his children. आणि देव आपल्याला त्याचे लेकरे म्हणत आहे. What a blessing. किती महान आशीर्वाद. Amen. Amen. Doing nothing. आणि काय न करून. We are blessed. आम्ही आशीर्वादित आहे. We are healed. आम्ही आरोग्यदायी आहे. We are delivered. आमची सुटका झाली आहे. That's what the Bible says. म्हणून शास्त्र म्हणत आहे. My people are perishing for lack of knowledge of God's word. माझ्या लोकांचा नाश होत आहे कारण त्यांच्याकडे ज्ञानाची कमतरता आहे म्हणून. We are not perishing because of the devil.
आम्ही शैतानामुळे आमचा नाश होत नाही because of sickness and disease या आजार व रोगामुळे आमचा नाश होत शापामुळे आपला नाश होत नाही असं नाही according to god आणि देवाअनुसार the only reason एकच कारण you can perish तुमचा नाश होऊ शकतो is because you don't know the word फक्त ह्या कारणासाठी की तुम्हाला देवाचे वचन माहिती नाही म्हणून I know many don't take it seriously. मला माहिती आहे अनेक लोक ही गोष्टीला गंभीरतेने घेत नाही. But all these years. पण एवढ्या सर्व वर्षांमध्ये मी पाहिले आहे. When you know the word. ज्या तुम्हाला वचन माहिती आहे. You can live in victory. तुम्ही विजयामध्ये राहू शकता. Amen. Amen. It's not how many hours you are praying. आणि असं नाही की किती तास तुम्ही प्रार्थना करत आहात. I'm not against prayer. आणि मी प्रार्थनेच्या विरुद्ध नाही. You know when I came to the Lord. जेव्हा मी प्रभू मध्ये आलो. I didn't have much knowledge of the word. मला वचनाचे अधिक ज्ञान नव्हता. whatever I did ani je kai mi kele to gain favor ani anugrah prapt karnyasathi I thought the more I do the more then god will bless me ani mala vatle jitka adhik mi karnar magas dev mala aashirwad denar I used to pray for hours ani mi tasun tas prarthna karat hota thinking when I do this then god will do ani asa maja vichar hota ki je ami asa goshti karnar magas dev mala aashirwad denar last time kenneth shared that message ani magcha veles kenneth ne to sandesh dila if you do this jar tumhi he kele then god does that mag dev tasa karto You know Exodus 19:5 ani nirgam 19:5 if you do this jar tumhi amuk amuk goshti kele then you will be called the children of god mag gas tumhala devacha lekre matle janar holy priesthood ani pavitra yajak gan a royal generation ani ek yajak asa mhana but under the new covenant of grace आणि पण कृपेच्या नवीन करारामध्ये आर ऑलरेडी तुम्ही आधीच आहात आमेन यू ऑलरेडी आर आणि तुम्ही आधीच तसा आहात यू रेड दैट वर्स आणि तुम्ही ते वचन वाचले दैट केनेथ गेव आणि जो केनेथने दिला यू ऑलरेडी आर तुम्ही आधीच एक पवित्र राष्ट्र आहात सो नाउ टुडे यू आर नॉट स्ट्रगलिंग आज तुम्ही संघर्ष करत नाही बनण्यासाठी See this is the problem with people ani hi samasya aahe lokanbarobar they are trying to become what they already are ani te goshti banyacha prayatna karat aahe je te aadhis aahe and they are struggling to become what they already are ani te je aadhis aahe te banyacha sangharsh karat aahe amen amen if you only knew who you are ani jar fakt tumhala kalle ki tumhi kon aahat see here it says ani ithe manat aahe 1 peter 2:9 ek petra 2:9 madhe you are a special people ani tumhi ek vishisht lok aahat look at this ani ya goshti kade baga you are already ani tumhi aadhis aahat it's not you doing something ani tumhi kay karat aahat asa nahi it is you knowing and believing ani tumhi janun ani vishwas karne his goshti aahe amen See, Amen. This is where we have failed. आणि इथेच आम्ही अपयशी झाले आहे. If you only knew who you are. जर फक्त तुम्हाला समजले की तुम्ही कोण आहात. If you know your identity. जर तुम्हाला तुमच्या ओळख माहिती आहे. What the Lord did for you. की प्रभूने तुमच्यासाठी काय केलं आहे. You can live a blessed life. तुम्ही एक आशीर्वादित जीवन जगू शकता. See in Exodus 19:5 that is what Kenneth was preaching. आणि निर्गम 19:5 मध्ये केनी शिकवत होता इफ यू ओबे माय वॉइस जर तुम्ही माझे वाणीचा पालन केले इफ यू कीप माय जर तुम्ही माझ्या कराराचा पालन केले देन यू शल बी अ स्पेशल पीपल मगस तुम्ही माझ्यासाठी एक विशिष्ट लोक असेल इफ यू डू दिस जर तुम्ही हे केले इफ यू डू दैट जर तुम्ही तसे केले देन मगस बट अंडर द न्यू काउंट ऑफ ग्रेस पण कृपेच्या नवीन कराराखाली लुक ॲट 1 पीटर 2:9 आणि 1 पेत्र 2:9 कडे बघा यू आर अ स्पेशल पर्सन तुम्ही विशिष्ट व्यक्ती आहात a holy nation ek pavitra rashtra you are a priest ani tumhi ek yajak you are a king tumhi ek raja ahat look at this ani ha goshti kade baka this will change your life ani hi goshti tumcha jivnala badlun takna amen amen it's not struggling to become what you already are ani je tumhi aadhis ahet te bannyacha tumhi sangharsh karat nahi you need to look as god looks at you ani tumhi tasa pahile paije jasa dev tumcha kade bagat ahe amen amen I want to lift you up mala tumhala unch karaycha ahe I don't want you to look to yourself if you don't know the word ani maji ichcha nahi ki tumhi swata kade bagitle paije jar tumhala devacha vachan maiti nahi te tar nahi malum hai tum apne aap ko mat dekho tumhara nazariya se tumko tumhare bare mein bahut khot lagega kamzor lagega bimar lagega bahut sara nuksan dikhega mar vachan ke nazar se dekha to tum upar aa sakta hai amen amen that is truth आणि ही सत्य आहे व्हाट यू आर सीइंग विदाउट द वर्ड इज लाइज आणि जे तुम्ही वचनाशिवाय पाहत आहे ती खोटी आहे
Only the word is true. फक्त वचन सत्य आहे. Amen. Amen. Apart from the word. आणि वचनाच्या व्यतिरिक्त. If you are seeing yourself. जर तुम्ही स्वतःला बघत आहात. It is the lie of the devil. मग तो शैतानाचा एक लबाड आहे. That is why we live a life of defeat. म्हणून आम्ही पराभूत असं जीवन जगत आहे. I have learned this. आणि मी हे शिकले आहे. How to see myself. की मी स्वतःला कसं पाहिले पाहिजे. Amen. Amen. Whatever my mind says. आणि जे काय माझे मन बोलत आहे. If my mind is not renewed by the word. जर माझे मन वचनाने नवीन झाले नाही. I will not use my mind to see myself. मी माझ्या मनाचा उपयोग करणार नाही स्वतःला पाहण्यासाठी. The first thing when you are saved. आणि प्रथम गोष्ट जेव्हा तुमचा तारण होतो. Your spirit is totally new. तुमचा जो आत्मा आहे पूर्णपणे नवीन झालेला आहे. Like Jesus. येशू सारखा. Now our only work is. आपला आता एकच काम आहे. Based on that new life. आणि त्या नवीन जीवनाच्या आधारे. Renew your mind. तुमच्या मनाला तुम्ही नवीन केले पाहिजे. By the word of grace. आणि कृपेच्या वचनाने तुम्ही तुमच्या मनाला नवीन केले पाहिजे. आणि एवढंच तुम्ही केले पाहिजे. Amen. Amen. It's not prarthna prabhu pray. ये सब नहीं है. ये ओल्ड टेस्टामेंट का करार का है. नया टेस्टामेंट का नहीं है. Crying and begging and pleading is under the old covenant. आणि रडणे भीक मागणे विनंती करणे ती जुना कराराखाली आहे. Because then God said. कारण तिथे देव म्हटले. If you do this. जर तुम्ही तसे केले. If you obey. जर तुम्ही आज्ञाचा पालन केले. Then you are a special person. मगच तुम्ही एक विशिष्ट व्यक्ती आहात. So they have to do. म्हणून त्यांना करावा लागत असे. They used to always cry beg. आणि ते नेहमी रडत होते भीक मागत होते. But because of Jesus. पण येशू ख्रिस्तामुळे. You are totally new. तुम्ही पूर्णपणे नवीन झाला आहे. Amen. Amen. It will take time. त्याला वेळ लागेल. It will take time. त्याला वेळ लागेल. But continuously hear the right word. पण निरंतर तुम्ही योग्य शब्द ऐका. As you keep on looking to the spiritual mirror. जसं तुम्ही सतत या आत्मिक आरशाकडे बघत राहणार. You are changing. मग तुम्ही बदलत जात आहात. Don't neglect the right word. आणि प्रकाशाच्या वचनाचा दुर्लक्ष करू नका. है ना एक एक आदमी था ऐसा स्टोरी मैं सुना एक कुबड़ा था. वो एक अच्छा व्यक्ति का स्टैच्यू को रोज देखता था. नहीं मैं ऐसा हूं मैं ऐसा हूं. धीरे धीरे वो ऐसा ही हो गया. See, when you keep on seeing yourself. जेव्हा तुम्ही स्वतःला पाहत राहणार. Because what you're seeing is the truth. कारण जे तुम्ही पाहत आहे ते सत्य आहे. प्रभु झूठ नहीं बोल रहा है कि तुम ऐसा है. अच्छा ऐसा ही बोल रहा मैं. ऐसा नहीं है. मैं ऐसा ही बोल रहा हूँ इन लोग को. नहीं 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 जो सच है वो बोल रहा है प्रभु. और तुम जो सोच रहे हो वो झूठ है. Amen. When God says you are blessed. जे ते म्हणत आहे तुम्ही आशीर्वादित आहात. You are blessed. तुम्ही आशीर्वादित आहात. That's the truth. आणि ही सत्य आहे. You don't have to see and believe. तुम्हाला बघून विश्वास करायची गरज. You don't have to feel and believe. तुम्हाला बघून किंवा अनुभव करून विश्वास करायची गरज. You don't have to know from others and believe. आणि इतरांकडून जाणून तुम्ही विश्वास नाही केला पाहिजे. You believe the word. तुम्ही वचनावर फक्त विश्वास करा. Amen. Amen. And when you believe the word. आणि जेव्हा तुम्ही वचनावर विश्वास करणार. You are putting the word of God to work in your life. तुम्ही देवाच्या वचनाला तुमच्या जीवनामध्ये कार्यरत करत आहात. परमेश्वर का वचन तुम्हारा जीवन में काम करने का तुम परमिशन देता है. Many restrict the word to work. आणि अनेक लोक वचनाला प्रतिबंध घालत आहे काम करण्यापासून. The word of God is ever ready. आणि देवाचे वचन नेहमी तयारीत आहे. To do it for you. तुमच्यासाठी ती गोष्टी करायला. Amen. Amen. But are you ready? पण तुम्ही तयार आहात का? To know it and believe it. जाणून घ्यायला आणि विश्वास करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? Amen. Amen. It's not our doing today, it's believing. आणि हे आज आपले करणे किंवा करणी नाही पण आपला विश्वास आहे. The moment you believe. आणि ज्या क्षणी तुम्ही विश्वास करता. There's a miracle. मग एक चमत्कार होतो. Amen. Amen. Zacchaeus ने सिर्फ प्रभु येशु को देखा बदल गया पूरा. Did God the Lord condemn him? आणि देवाने त्याला दंडित केला का? नाही. He was a cheat. आणि तो एक लबाड होता फसवणारा व्यक्ती होता. No one liked him. आणि कुणी त्याला पसंद करत नव्हतं. No one could change him. आणि कुणी त्याला बदलू शकत नव्हतं. He himself couldn't change him. आणि तो स्वतःला देखील बदलू शकत नव्हता. When he met Jesus as grace. जेव्हा त्याने येशूला भेट दिले कृपा म्हणून. It means. त्याचा अर्थ आहे. Without condemnation. दंडाज्ञाशिवाय. When you meet a person that will not condemn you. आणि जेव्हा तुम्ही असा व्यक्तीला भेट देताय जो तुम्हाला दंडित करणार नाही. You will be changed. तुम्ही बदलून जाणार. When you meet law, जेव्हा तुम्ही नियमाला भेट देणार. Will always condemn you. आणि नेहमी तुम्हाला दंडित करणार. You will never be changed. मग तुम्ही कधीच बदलणार नाही.
Amen. Amen. Law doesn't have power to change you. आणि नियम शास्त्रामध्ये सामर्थ्य नाही तुम्हाला बदलून टाकण्यासाठी. धर्मामध्ये सामर्थ्य नाही तुम्हाला बदलून टाकण्यासाठी. That's why he uses fear. म्हणून तो भीतीचा उपयोग करतो. ऐसा नहीं किया ना श्राप आएगा. ऐसा नहीं किया ना बीमारी आएगा. Yes, ritual नहीं किया ना ऐसा होएगा. वो ऐसा नहीं किया ना ऐसा होएगा. वो डर से तुमको बदलाव लाना चाहता है. मगर कृपा डर से नहीं, प्रेम से. Amen. Grace works by love. आणि जी कृपा आहे प्रीतीने काम करतो. Amen. Amen. प्रभु कृपा से तुम्हारा जीवन बदलता है. When Zacchaeus looked at Jesus, जेव्हा जक्याने येशूकडे पाहिले, he was a changed person. मग तो एक बदललेला व्यक्ती झाला. प्रभूने सांगितले नाही, इतना लोगों का चोरी किया वापस लौटा दे, ऐसा नहीं बोला. नहीं, वो खुद उठा, बोला मैं जिसका इससे भी चीट किया वापस दे दूंगा. Grace changes you. आणि कृपा तुम्हाला बदलून टाकतो. When you keep on hearing the message of grace, जेव्हा तुम्ही सतत कृपेचे वचन ऐकत राहता, you are changing. तुम्ही बदलत जात आहात. Amen. Amen. You are becoming better and better. तुम्ही उत्तम व उत्तम होत आहात. का? Because by grace you permit God to work in your life. कारण कृपेने तुम्ही देवाला परवानगी देताय तुमच्या जीवनामध्ये काम करण्यासाठी. Grace means कृपा म्हणजे God's ability. देवाची कुवत. God's power. देवाची समता, देवाची सामर्थ्य. Religion works and law means me, my. आणि धर्म म्हणजे नियम शास्त्र म्हणजे मी. मैं करता हूं. ये किया वो बेसिस पे प्रभु दो आशीर्वाद. That's the difference between grace and law and religion. हेच फरक आहे कृपा नियम शास्त्रामध्ये आणि धर्मामध्ये. Amen. Amen. Whatever you are suffering today, आणि जे काय दुखातून तुम्ही आज जात आहात, keep hearing grace. सतत तुम्ही कृपेचे वचन ऐकत राहा. Do not neglect assembling. आणि सहभागितामध्ये येणे तुम्ही दुर्लक्ष करू नये. Wherever grace is preached, जिथे पण कृपेच्या वचनाचा प्रचार होतो, hear it. ते तुम्ही ऐका. You are renewing your mind. मग तुम्ही तुमच्या मनाला नवीन करत आहात. Amen. Amen. And it's very important that you renew your mind. आणि खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही तुमच्या मनाला नवीन केले पाहिजे. Don't just read anything. आणि कुठलाही वचन वाचू नका. There are some things of the law, there are some things of grace. आणि नियम शास्त्राची काय गोष्टी आहे आणि कृपेची काय गोष्टी आहे. Use the lens of grace and see it. आणि कृपेचा चष्मा वापरा आणि पहा. You'll see very differently. मग तुम्ही खूप वेगळ्या रीतीने पाहणार. That's why people take out from verse from the Bible. म्हणून लोक शास्त्रातून वचन काढत आहे. देखो ऐसा लिखा है. वो देखो ऐसा लिखा है. हां हां. तुम्हारा खुद का चश्मा निकालो, प्रभु यीशु का चश्मा लगाओ, तुमको अलग दिखेगा. Amen. Amen. When you wear the lens of grace, you'll see it differently. जेव्हा तुम्ही कृपेचा चष्मा घालणार तेव्हा वेगळ्या रीतीने पाहणार. From the time I've known grace, आणि ज्या वेळेपासून मला कृपा माहिती आहे, Holy Spirit has been teaching me, आणि पवित्र आत्मा मला शिकवत आहे, I'm seeing it very different. आणि मी खूप वेगळ्या रीतीने गोष्टीला पाहत आहे. Amen. Amen. Now God doesn't give you a burden. आता देव तुम्हाला ओझे देत नाही. In fact, in Matthew 11:28 he said, आणि मत्तै 11:28 मध्ये प्रभु म्हणतात, माझ्याकडे या. Oh! सर्व who are burdened and heavy laden, जे कष्टी आहे आणि भाराक्रांत आहे, and I will give you rest, आणि मी तुम्हाला विश्रांती देणार. He didn't say come to me, असं म्हटले नाही की माझ्याकडे या. All of you, सर्वांनी, मैं तुमको लिस्ट देता हूं क्या क्या काम मेहनत करने का. He didn't say that, आणि प्रभूने असं सांगितले नाही. I'll give you a list of all the things you have to do, आणि जे सर्व गोष्टी करायचे त्या सर्व गोष्टीची यादी मी तुम्हाला देतो असं देवाने सांगितले नाही. कितना दिन उपवास प्रार्थना करने का, वो सब मैं लिस्ट देता हूं और करो, उसके बाद आशीर्वाद मिलेगा. ऐसा नहीं बोला प्रभु. Come to me all who are weary and heavy laden, आणि सर्व जे कष्टी आहे व बाराक्रांत लोक आहे तुम्ही माझ्याकडे, आणि मी तुम्हाला काय देणार. हॅलो, आणि काय देणार. मी तुम्हाला काय देणार. जोर से बोलो. जोराने बोला. मी तुम्हाला विसावा देणार, विश्रांती देणार. I'll give you. मी तुम्हाला काय देणार. आराम. विश्रांती देणार. See, काम नाही आराम. बहुत लोग प्रभु बुला रहे अभी क्या काम देता मालूम नहीं. पहले बहुत काम दिया है, उपास प्रार्थना करके आए 40 दिवस, अभी और क्या बोलता माल ने. That is religion. आणि तो धर्म आहे. Amen. Amen. He says come to me. आणि प्रभु म्हणत आहे माझ्याकडे या. And I will give you rest. आणि मी तुम्हाला विश्रांती देणार. He says come to me all. आणि प्रभु म्हणत आहे सर्व लोक माझ्याकडे या. Why he says all? आणि सर्व लोक असं का म्हणत आहे. It shows the condition everyone is under, that is sin. आणि ती ही अट दाखवत आहे की प्रत्येक लोक पापाखाली आहे. A sinner cannot save himself. आणि एक पापी स्वतःचा तारण करू शकत नाही. Come to me all of you. म्हणून प्रभु म्हणत आहे सर्व लोक माझ्याकडे या. Amen. All. उसमें से एक तुम मत आओ, तुम आओ. अच्छा तुम ऐसा नहीं है.
सब लोग पापी है, इसके लिए प्रभु बोलता सभी लोग आओ मेरे पास और मैं तुमको रेस्ट दूंगा. Amen. Amen. All were weary. आणि सर्व जे थकलेले आहेत. Weary speaks of internal burden. आणि जे थकलेले भागलेले ते आतला ओझा विषय सांगत आहे. Toiling hard. आणि खूप मेहनत करत आहे, परिश्रम करत आहे आशीर्वादित व्हायला. I have seen, really seen this. आणि मी खरोखर ही गोष्टी पाहिली आहे. How religion की कसं धर्म can trouble us. आपल्याला त्रास देऊ शकतो. लोक क्या क्या नाही करताय. Some have gone to the extreme of killing others to go to heaven. आणि काही लोक ह्या पातळीपर्यंत देखील गेले की ते इतरांचा वध करून स्वर्गात जायचा प्रयत्न करत आहे. Some beat themselves. आणि काही लोक स्वतःला फटके मारत आहे. Some go crawling. आणि काही लोक रेंगाळून जात आहे. Many things they do. आणि अनेक गोष्टी ते करतात. Just to be accepted or that God be pleased. फक्त त्यांची स्वीकृती झाली पाहिजे किंवा देव त्यांच्यावर प्रसन्न झाले पाहिजे म्हणून. Trying to earn salvation by works. आणि ते आपल्या पुण्य कामाने तारण कमवायचा प्रयत्न करतात. Heavy laden. आणि खूप ओझेने भरलेले. External burden. आणि ते बाहेरच्या ओझ्याविषयी सांगत आहे. See, people are really burdened. आणि लोक खरोखर ओझे खाली आहेत. Internally and externally. आतून देखील ते ओझलेले आहेत आणि बाहेरून देखील त्यांच्यावर भार आहे. इसलिए प्रभु बोलते तुम मेरे पास आओ. मैं सब तुम्हारे लेकर क्रूस पर मर गया और तुमको मैं अभी विश्राम देता हूं. Amen. He gives us rest. आणि देव आपल्याला विश्रांती देतो. Hello. He gives you rest. आणि देव तुम्हाला विसावा देतो. Religion makes you restless. आणि धर्म तुम्हाला त्रासदायक बनवतो. But the Lord gives you rest. पण देव तुम्हाला विश्रांती देतो. You want rest? तुम्हाला विश्रांती पाहिजे? Then come to Jesus. मग येशूकडे या. You want to work? तुम्हाला काम करायचं आहे? Then you can go to religion. मग तुम्ही धर्माकडे जाऊ शकता. तुम्हारा हात में तुमच्या हातात आहे. मग थोडे लोक प्रिफर करत आहे रिलीजन. मैं लेके जातो पहाड पे. द लॉर्ड इज कॉलिंग यू फॉर रेस्ट. आणि प्रभू तुम्हाला विसावासाठी बोलवत आहे. आमेन. आमेन. व्हॉटएवर कम्स फ्रॉम गॉड कम्स बाय ग्रेस. आणि जे काय देवापासून येत आहे ते कृपेने येत आहे. आमेन. आमेन. यस, अनमेरिटेड फेवर. आणि कृपा म्हणजे अयोग्य कृपा, अनुग्रह, जे आपण त्याची कमाई केली नाही. Keep coming on Sundays. आणि सतत तुम्ही रविवारी येत राहा. And even go on to our Facebook page. आणि आमच्या फेसबुकच्या पानावर देखील तुम्ही जाऊ शकता. On Saturdays I cannot give you very tough message. कारण शनिवारी मी तुम्हाला असा कठीण संदेश देऊ शकत नाही. You have to give you basics. कारण मला तुम्हाला मूलभूत गोष्टी सांगायचे असते. Because once you believe in the Lord. कारण एकदा तुम्ही प्रभूवर विश्वास केला. As you grow. आणि जसं तुम्ही वाढत आहात. Then you'll have more knowledge. मग तुम्हाला अधिक ज्ञान मिळेल. Amen. Amen. Let's all stand up. चला आपण सर्व उभे राहूया. Praise the Lord. हमारा परमेश्वर यकीनन जोरदार ताली के योग्य है. Amen. आरोग्यदाता है ना वो, विश्वास करते हैं ना. तो जो भी बीमारी के साथ या परेशानी के साथ आइए, विश्वास करिए. और इसलिए हम साक्षी बताते हैं क्योंकि जब आप साक्षी सुनेंगे तो आपका विश्वास आएगा और बढ़ेगा कि परमेश्वर आरोग्यदाता है, चंगाई देने वाला है. इन्हें चंगाई दिया है, मुझे भी दे सकता है. आमीन. ये साक्षी इस छोटी बच्ची की है. 15 दिन पहले यानी कि 2 हफ्ते पहले ये बच्ची को काफ़ी तबीयत खराब हो गई थी, पेट में काफ़ी दर्द था. और ये इसकी अज्जी कहती है कि लगातार इसे 5 से 6 दिन बुखार था. और जब इसे डॉक्टर के पास लेके गए तो डॉक्टर ने कहा कि इसे हो सकता है कि डेंगू हुआ है. तो डॉक्टरों ने कुछ टेस्ट करने के लिए कहा. पर अज्जी बड़े दुख से कहती है कि हमारे पास इतने पैसे नहीं थे कि हम वो जो महंगे महंगे टेस्ट डॉक्टर ने कहा वो करा सके, या तो हम दोबारा जाके डॉक्टर से कह सके कि इसकी तबीयत में कोई सुधार नहीं है, कोई दूसरा दवाई दो. कहती है कि 5 दिन लगातार ये बच्चा बुखार में तड़प रहा था और पेट में दर्द होता था और सारे जो निशानियाँ थी वो डॉक्टर ने कहा एकदम डेंगू का ही है, आप टेस्ट करेंगे तो आगे का इलाज शुरू हो सकता है. पर ये कहते कि हम वो टेस्ट भी नहीं कर पाए, ना ही हम दोबारा डॉक्टर के पास जाके आए. और ये कहते शुक्रवार का दिन था, 5वां दिन, और ये अज्जी ने कहा कि 5 दिन हमने निकाला है, हम और एक दिन रुकेंगे, कल शनिवार है और हम जब कलीसिया जाएंगे तो वहाँ डॉक्टरों का डॉक्टर चमत्कार करेगा. आमीन.
ये कहते हैं कि इस बच्ची को इसी हालत में पिछले शनिवार को वो यहाँ लेके आए, और जब यहाँ बच्ची को लाया गया तो हम देखते हैं पास्टर आखिर में जो भी बीमार है, पीड़ित है, सबके लिए प्रार्थना करते हैं। इस बच्ची के लिए भी पास्टर ने हाथ रख के आखिर में प्रार्थना किया, और ये अजी इतनी खुश है, ये कहती है कि जैसे हम उसे यहाँ से प्रार्थना करके लेके गए, इसका जो बुखार था वो पूरी तरह से रुक गया, इसका जो पेट दर्द था वो पूरी तरह से रुक गया। कहते हैं कि दो दिन के अंदर ये बच्ची इतनी ठीक हो गई, इसका मतलब सोमवार से शनिवार के दिन प्रार्थना करके लिया, रविवार के दिन ही परमेश्वर ने इसे पूरी रीति से ठीक किया, सोमवार से ये दोबारा स्कूल जाना भी शुरू किया, आज एक हफ्ता है, कोई भी इसमें बीमारी के कोई भी लक्षण नहीं है, डेंगू के लक्षण नहीं है, बुखार नहीं है, पेट दर्द नहीं है, प्रभु यीशु ने पूरी रीति से चंगाई दी, इस बच्ची को सुरक्षित रखा, इसलिए सारा गौरव महिमा प्रभु यीशु को देंगे। थैंक यू जीसस।